नमस्कार मित्रांनो, मी अभिजित कवी, तुमचा मोटिवेशनल स्पीकर। तर मित्रांनो, जसे की राहुल गांधी हे विदेशात गेले आणि केम्ब्रिज आणि लंडन या ठिकाणी जाऊन त्यांनी एक स्पीच दिलं आणि त्या स्पीच मध्ये खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि बीजेपीने त्यांना सांगितलं की ते देशविरोधी वक्तव्य त्या ठिकाणी जाऊन करत आहेत, देशाची डेमोक्रेसी त्यांच्यामध्ये धोक्यात येत आहे। तर मित्रांनो, राहुल गांधी यांच्यावर खूप सारे अलिगेशन्स पण लावले आणि आपल्या मीडियाने त्यांच्या विरुद्ध खूप सारा खोटा प्रचार पण केला। पण या खोट्या प्रचाराला मीडियाला राहुल गांधी यांनी उत्तर दिलं आणि त्यांच्या पक्षाने पण उत्तर दिलेलं आहे। तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही एक विपक्षाचा जो खूप मोठा चेहरा आहे राहुल गांधी, त्याच्याविषयी जर तुम्ही असे काही चुकीच्या बातम्या पसरवत असाल जे की आपल्या भारतीय मीडियाने पसरवल्या आणि भारतीय मीडिया ही आता एक प्रकारचं दलालीचं काम करत आहे, तर मित्रांनो भारतीय मीडियाला तर विरोध केलाच पाहिजे। पण त्यानंतर जी एक घटना घडली, राहुल गांधी यांच्या इथं 19 मार्च या दिवशी राहुल गांधी यांच्या घरी पोलीस पोहोचली, दिल्ली पोलीस। तर मित्रांनो, ही दिल्ली पोलीस राहुल गांधी यांच्या घरी का आली? तर मित्रांनो, श्रीनगरमध्ये ज्यावेळेस भारत जोडो यात्रा चालू होती त्यावेळेस राहुल गांधी यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की ज्यावेळेस त्यांची ती यात्रा चालू होती त्याच्यामध्ये राहुल गांधी यांना खूप साऱ्या महिला भगिनी भेटत होत्या आणि त्या आपापली व्यथा सांगत होत्या। त्यांना एक सेक्स टॉर्शन झालेलं होतं, तो त्यांचं एक यौन उत्पीडन झालेलं होतं, त्यांना कुणीतरी सेक्शुअली हॅरेसमेंट केलं होतं। तर मित्रांनो, त्या महिलांचं म्हणणं असं होतं की आम्ही पोलिसांजवळ जात नाही कारण त्या ठिकाणी आम्हाला न्याय भेटत नाही आणि ते त्या राहुल गांधी यांना ते सांगत होत्या की त्यांचं कशा प्रकारे शोषण होत आहे। तर मित्रांनो, राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रामध्ये ते स्टेटमेंट दिलं होतं आणि त्या संदर्भात दिल्ली पोलीस ही राहुल गांधी यांच्या घरी गेली होती। तर मित्रांनो, ज्यावेळेस दिल्ली पोलीस राहुल गांधी यांच्या घरी गेली त्यावेळेस राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गहलोत यांनी सांगितलं की अमित शहा यांच्या परवानगीनेच हे सगळं झालेलं आहे, कारण दिल्ली पोलीसमध्ये इतकी पावर नाही की ते असं पाऊल उचलेल। अमित शहा यांनीच त्यांना सांगितलेलं आहे ही ऍक्शन घेण्यासाठी। तर मित्रांनो, राहुल गांधी हे खूप मोठा आपल्या विपक्षाचा एक चेहरा आहे आणि ज्या दिवसापासून ते लंडन मधून जाऊन आले आहेत किंवा त्यांचं ते स्पीच त्या ठिकाणी झालेलं आहे त्या दिवसापासून भाजपचे लोक त्यांच्यावर सारखा एक खोटा प्रचार करत आहेत, एक त्यांच्यामुळे लोकशाही धोक्यात आली आहे असं म्हणतायत। पण मित्रांनो, भाजपचेच काही असे नेते आहेत की ज्यांनी खूप सारे असे चुकीची विधानं करून लोकशाहीला असं डॅमेज केलेलं आहे आणि एवढंच कशासाठी? तर मित्रांनो, मोदीजी जे आहेत ते लंडनला जाऊन किंवा विदेशात जाऊन प्रत्येक वेळेस भारतमध्येच अपमान करत असतात, त्याविषयी लोक कुठे असतात? तर आपले मीडिया संचालन मंत्री अनुराग ठाकूर हे सुद्धा म्हणले होते की देश के गद्दारों को जूते मारो सालों को, असं त्यांनी एक वक्तव्य केलं होतं। त्यावेळेस मीडिया काहीही बोलला नाही किंवा त्यांच्या विरोधात कुठली ऍक्शन घेण्यात आली नाही। त्यानंतर साध्वी प्रज्ञा ठाकूर यांनी सुद्धा एक चुकीचं वक्तव्य केलं होतं आपल्या हेमंत करकर यांच्याविषयी। तर मित्रांनो, असे भाजपचे भरपूर लोक आहेत जे की चुकीचं वागत असतात आणि त्यांच्या विरोधात कुठलंही ऍक्शन होत नाही। तर मित्रांनो, राहुल गांधी यांच्यासोबत जो काही बनावट सगळा कारभार चालू आहे की त्यांना जो हे विपक्ष त्यांचं जे काही माईक ऑफ करणं असेल किंवा त्यांचा जो आवाज आहे तो दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे। तर मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी अभिजित कवी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।